ॲपटेक इंजिनिअरिंग कुडाळ, GI रोलिंग शटर, गिअर शटर, कोलॅप्सिबल गेट्स, कंपाऊंड गेट्स, स्लेड गेट्स, ग्रिल्स सॉईल शीट प्रूफिंग, GI प्रोफाईल शीट प्रूफिंग आणि AC शीट प्रूफिंग. आमची वैशिष्ट्ये: क्वालिटी मटेरियल, क्वालिटी मेकिंग अँड क्वालिटी फिटिंग. आमच्याकडे अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं सर्व प्रकारची औद्योगिक तसेच घरगुती फॅब्रिकेशनची कामं करून मिळतील. संपर्क: धनंजय मुकुंद चोपडेकर, 9158 75 1738. राज्य उत्पादन शुल्कच्या इन्सुली पथकानं ओटवणे येथे 57,000 रुपयांच्या दारूसह 3.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी रोहन रजनीकांत पेंडुरकर, वय वर्ष 34, राहणार वायरी मालवण याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई विभागीय आयुक्त कांतीलाल उमाप व संचालक सुनील चव्हाण यांच्या आदेशानं व विभागीय उपायुक्त KC तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक SP मोहिते, दुय्यम निरीक्षक तानाजी पाटील, प्रदीप रासकर, सहाय्यक गोपाळ राणे, निरीक्षक SK दळवी, दुय्यम निरीक्षक SS गोनकर, जवान DR वायदंडी, DD कापसे यांच्या पथकानं केली आहे. अधिक तपास दुय्यम निरीक्षक प्रदीप रासकर करतायत. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.